Hello everyone, welcome to RBSR's English. So students, in this video we will be seeing 8 standard full English lesson Revolutionary Steps in Surgery. Students, या video मध्ये आपण 8 standard full English मधील lesson Revolutionary Steps in Surgery हा बघणार आहोत. So let's get started. Surgery म्हणजे जी ज्याला आपण मराठी मध्ये शस्त्रक्रिया असं म्हणतो, त्याबद्दल खूप सारी माहिती, खूप सारी इम्पॉर्टंट जी इन्फॉर्मेशन आहे ती या लेसन मध्ये आपल्याला दिलेली आहे. सो लेसन शेवटपर्यंत नक्की बघा. लेट्स गेट स्टार्टेड. सर्जरी डेट्स बॅक टू ॲज अर्ली ॲज 600 BC. सो सर्जरी जी आहे ती 600 वर्ष, इसवी सन पूर्व 600 वर्ष इतकी जुनी आहे, इतक्या आधीपासून होत आलेली आहे. सुश्रुता संहिता इज वन ऑफ द ओल्डेस्ट वर्क्स इन द वर्ल्ड डीलिंग विथ सर्जरी. सो जी वर्ल्ड आहे विथ डीलिंग विथ सर्जरी, त्यामध्ये जी सुश्रुता संहिता आहे, दिस इज वन ऑफ द ओल्डेस्ट वर्क, हे सर्वात जुनं काम आहे सर्जरीच्या क्षेत्रामध्ये. इट इंडिकेट्स दॅट सुश्रुता वॉज प्रॉबब्ली द फर्स्ट सर्जन टू परफॉर्म सर्जिकल ऑपरेशन्स, दॅट मीन्स प्लास्टिक सर्जरी. आणि ते असं इंडिकेट करते, असं दर्शवते की सुश्रुता वॉज प्रॉबब्ली द फर्स्ट सर्जन, सुश्रुता हा प्रॉबब्ली पहिला सर्जन होता टू परफॉर्म सर्जिकल ऑपरेशन्स लाईक प्लास्टिक सर्जरी. प्लास्टिक सर्जरी सारखे ऑपरेशन करणारा सुश्रुता हा पहिला सर्जन होता, असं काही बुक्स जे आहेत ते आपल्याला सांगतात. लॅटर सम एन्शंट सर्जन्स परफॉर्म टूथ एक्स्ट्रॅक्शन अँड ब्लड लेटिंग. नंतर काही एन्शंट सर्जन्स होते, त्यांनी टूथ एक्स्ट्रॅक्शन म्हणजे दात काढणे अँड ब्लड लेटिंग म्हणजे रक्त प्रवाह वाहू म्हणजे रक्त वाहून जाऊ दे ह्यासारख्या ज्या सर्जरीज असतात त्या केल्या. ब्लड लेटिंग मीन्स ड्रेनिंग आउट ऑफ ब्लड, ड्रेनिंग आउट ब्लड, शरीरातून रक्त बाहेर काढणे. मेजर सर्जरी कुड नॉट डेव्हलप फॉर सेंचुरीज बिकॉज ऑफ लॅक ऑफ नॉलेज अँड टेक्नॉलॉजी. पण ज्या मेजर सर्जरीज होत्या, मेजर म्हणजे काय तर मोठ्या मोठ्या सर्जरीज, जसं आपण आजकाल बघतो अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया या खूप दिवसांपर्यंत म्हणजे खूप सेंचुरीजपर्यंत डेव्हलप होऊ शकल्या नाहीत. वाय? बिकॉज ऑफ लॅक ऑफ नॉलेज अँड टेक्नॉलॉजी, कारण आपल्याकडे तेवढं नॉलेजसुद्धा नव्हतं आणि तशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसुद्धा आपल्याकडे नव्हती, त्यामुळे अशा मोठमोठ्या सर्जरीज पॉसिबल होऊ शकत नव्हत्या. द डॉक्टर्स हॅड टू कट ओपन द पार्ट ऑफ द बॉडी दॅट वॉज नॉट हेल्दी, रिमूव इट ऑर सेट राईट दॅट पार्ट. सो जे डॉक्टर्स असायचे त्यांना जो पार्ट हेल्दी नाही किंवा खराब झालेला आहे, जो बॉडी पार्ट खराब झालेला आहे तो त्यांना कट ओपन करावा लागायचा, म्हणजे कापावा लागायचा आणि बॉडीपासून वेगळा करावा लागायचा. रिमूव इट अँड सेट राईट दॅट पार्ट, किंवा मग त्या पार्टला योग्य म्हणजे जे दुरुस्त आहे ते करावं लागायचं. डिरेक्टली त्यांना ते कापून बाहेर वेगळा करावं लागायचं किंवा त्याला दुरुस्त करावं लागायचं. दिस वूड इन्वॉल्व अ लॉट ऑफ पेन टू द पेशंट. तर यामुळे काय व्हायचं की जे पेशंट आहे त्याला खूप सारा पेन, खूप सारा जो त्रास आहे, तकलीफ आहे, त्याला सामोरं जावं लागायचं. जनरल ॲनॅस्थेटिक्स लाईक इथर ऑर क्लोरोफॉर्म डेव्हलप ओनली फ्रॉम मिड 19th century, मेकिंग पेनलेस सर्जिकल ऑपरेशन्स पॉसिबल अँड सक्सेसफुल. सो जे जनरल ॲनॅस्थेटिक्स आहेत, ॲनॅस्थेटिक्स म्हणजे काय तर ज्यामुळे विनंब होते बॉडी, लाईक सबस्टन्स गॅसेस दॅट मेक वन फील नो पेन, जे आपलं शरीर पूर्ण बधीर होऊन जाते, आपल्याला कुठल्याही प्रकारचं पेन, कुठल्याही प्रकारचा त्रास जो आहे तो जाणवत नाही. सो त्यासाठी काय आहे की काही ॲनॅस्थेटिक्स दिलेले असतात, हे केमिकल्स असतात, त्यामध्ये इथर आहे, क्लोरोफॉर्म आहे, पण त्यांचा शोध ओनली मिड 19th century लागला, म्हणजे 20th century मध्यामध्ये किंवा 19th century मध्यामध्ये या क्लोरोफॉर्म किंवा इधरचा शोध लागला, त्यामुळे पेनलेस सर्जिकल ऑपरेशन जे आहे ते पॉसिबल होऊ लागले आणि सक्सेसफुल होऊ लागले. म्हणजे या केमिकल्समुळे काय होतो की जे शरीर आहे ते पूर्णपणे बधीर होऊन जाते, त्यामुळे जे ऑपरेशन आहे त्यावेळेस जेव्हा ते आपल्या शरीर डॉक्टर्स आपल्या शरीराला कट वगैरे करतात तेव्हा जे पेन होते ते पेन आपल्याला जाणवत नाही, त्यामुळे ऑपरेशन सक्सेसफुल व्हायचे चान्सेस खूप जास्त वाढतात. बिकॉज नाहीतर आधी काय व्हायचं की त्या पेनमुळेच बऱ्याचदा तो पेशंट जो आहे तो मृत्युमुखी पडायचा, पण आता जनरल ॲनॅस्थेशिया जो आहे, ॲनॅस्थेटिक्स जे आहे, त्यांच्या शोधामुळे सक्सेसफुल जे ऑपरेशन्स आहेत ते पॉसिबल होऊ लागलेले आहेत. मॉडर्न टेक्निक्स आर यूज नाव डेज फॉर ॲनॅस्थेशिया. जनरल ॲनॅस्थेशिया बिनम्स द होल बॉडी अँड इट इज यूज फॉर सर्जरी ऑफ एनी रिजन ऑफ द बॉडी. सो मॉडर्न टेक्निक्स आर यूज नाव डेज फॉर ॲनॅस्थेशिया. ॲनॅस्थेशिया द्यायसाठी म्हणजे आपल्या शरीराला
बधीर करायसाठी किंवा भूल द्यायसाठी आता खूप सारे मॉडर्न टेक्निक्स जे आहेत ते वापरल्या जातात. जनरल ॲनॅस्थेशिया बिनम्स द होल बॉडी. जनरल ॲनॅस्थेशिया त्यामध्ये आहे जो पूर्ण शरीराला बिनंब करतो. बिनंब म्हणजे काय, तर मेक्स नम सो दॅट वन डज नॉट फील एनी पेन, म्हणजे बधीर करणे, आपल्या संपूर्ण शरीराला ते बधीर करते. अँड इट इज यूज्ड फॉर सर्जरी ऑफ एनी रिजन ऑफ द बॉडी, आणि शरीराच्या कुठल्याही भागाची सर्जरी करायसाठी ते यूज्ड होते, त्याचा वापर केला जातो. फॉर लोकल ॲनॅस्थेशिया, लोकल ॲनॅस्थेटिक्स आर इंजेक्टेड इन टू द सर्जिकल स्पॉट ऑर अन एरिया नियर नर्व्स. लोकल ॲनॅस्थेशिया, लोकल ॲनॅस्थेटिक्स जे असतात आर इंजेक्टेड इन टू द सर्जिकल स्पॉट. तो ज्या जागेची सर्जरी करायची आहे, समजा हाताची सर्जरी असेल तर फक्त हातामध्ये हातालाच बधीर करण्यात येते, पायाची असेल तर फक्त पायाला बधीर करण्यात येते. ऑर अन एरिया नियर नर्व्स, किंवा मग नर्व्स जवळचा जो एरिया असतो तिथे ते ॲनॅस्थेशिया ॲनॅस्थेटिक्स जे आहे ते दिल्या जातात, त्यामुळे ते शरीर जे आहे ते तिथे बधीर होऊन जाते. ओवर द इयर्स नाव रिव्होल्युशनरी स्टेप्स हॅव बीन टेकन इन डिफरंट टाईप्स ऑफ कॉम्प्लिकेटेड सर्जरी अँड दीज हॅव मेड सच ऑपरेशन्स सक्सेसफुल. अशा प्रकारे वर्षानुवर्ष ओवर द इयर्स रिव्होल्युशनरी स्टेप्स हॅव बीन टेकन, अशा प्रकारे क्रांतिकारी जे स्टेप्स आहेत त्या घेण्यात आलेल्या आहेत इन डिफरंट टाईप्स ऑफ कॉम्प्लिकेटेड सर्जरी. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतात त्यामध्ये खूप सारे रिव्होल्युशन, खूप सारे क्रांती आता घडून आलेल्या आहेत. अँड दीज हॅव मेड सच ऑपरेशन सक्सेसफुल, आणि त्यामुळेच आता अशा प्रकारचे मोठमोठे ऑपरेशन सक्सेसफुल व्हायचा रेट जो आहे तो वाढलेला आहे. अशा प्रकारच्या मोठमोठ्या शस्त्रक्रिया ह्या आता यशस्वी होतात कारण खूप सारी मॉडर्न टेक्नॉलॉजी यामध्ये आलेली. लेट अस स्टार्ट विथ कार्डियाक सर्जरी. टुडे इफ यू नीड टू हॅव अ हार्ट सर्जरी यू कॅन चूज फ्रॉम मेनी फाईन डॉक्टर्स. जर आपण फक्त कार्डियाक सर्जरीबद्दल बोललो, कार्डियाक म्हणजे काय तर ह्या मसल्स असतात रिलेटेड टू द हार्ट, हार्टशी रिलेटेड सर्जरीज ज्या असतात त्यांना कार्डियाक सर्जरी असं आपण म्हणतो. टुडे इफ यू नीड टू हॅव अ हार्ट सर्जरी, समजा आज तुम्हाला जर एखादी हार्ट सर्जरी करायची असेल यू कॅन चूज फ्रॉम मेनी फाईन डॉक्टर्स. तर आजकाल खूप सारे डॉक्टर्स अवेलेबल आहेत, तुम्ही त्यांच्यापैकी चूज करू शकता आणि आपली सर्जरी करून घेऊ शकता. हाउएव्हर बिफोर 1893 दिस टाईप ऑफ सर्जरी वॉज अननोन, पण 1893 आधी अशा प्रकारच्या सर्जरीज ज्या होत्या त्या कुणालाही माहिती नव्हत्या, म्हणजे अननोन होत्या, अशा प्रकारच्या सर्जरीज व्हायच्याच नाहीत. डॉक्टर डीड नॉट हॅव मॉडर्न मेडिकल टूल्स अँड प्रोसिजर्स एसेन्शियल फॉर हार्ट सर्जरी, आणि त्यावेळचे जे डॉक्टर होते त्यांच्याकडे मॉडर्न मेडिकल टूल्ससुद्धा नव्हते आणि प्रोसिजर्ससुद्धा त्यांना माहिती नव्हत्या ज्या हार्ट सर्जरीसाठी इसेन्शियल असतात, म्हणजे इम्पॉर्टंट असतात, नेसेसरी असतात. अशा प्रकारचे प्रोसिजर त्यांच्याकडे नव्हत्या किंवा मेडिकल टूल्ससुद्धा नव्हते, त्यामुळे अशा प्रकारचे सर्जरीज ज्या हार्ट रिलेटेड आहेत त्या होत नव्हत्या. इन दोज डेज हार्ट पेशंट्स वेअर ट्रीटेड विथ सिडेटिव्ज अँड दे युजली डीड नॉट सर्वाईव्ह. त्यावेळी हार्ट पेशंट जे आहेत त्यांना सिडेटिव्ज दिलं जायचं. सिडेटिव्ज म्हणजे काय, सबस्टन्सेस दॅट मेक समवन स्लीपी, म्हणजे झोप आणणारे औषध किंवा गुंगी आणणारे औषध, त्या प्रकारचे औषधे जे आहेत ते हार्ट पेशंटला दिल्या जायचे. अँड दे युजली डीड नॉट सर्वाईव्ह, आणि युजली ते काही सर्वाईव्ह करू शकत नव्हते, म्हणजे वाचू शकत नव्हते. देन इन 1893 डॅनियल हेल विलियम्स अ यंग आफ्रिकन अमेरिकन सर्जन अटेम्प्टेड अ न्यू मेडिकल टेक्निक इन ऑर्डर टू सेव्ह अ पेशंट्स लाईफ. त्यानंतर 1893 एक डॅनियल हेल विलियम्स नावाचा एक यंग आफ्रिकन अमेरिकन सर्जन होता. ही अटेम्प्टेड अ न्यू मेडिकल टेक्निक, त्यांनी एक नवीन मेडिकल टेक्निक जी आहे ती अटेम्प्ट केली, ती ट्राय केली, अँड टू सेव्ह अ पेशंट्स लाईफ, एका पेशंटची लाईफ वाचवण्यासाठी. अ पेशंट जेम्स कॉर्निश वॉज सफरिंग फ्रॉम अ व्हेरी सिरियस नाईफ वुंड. एक जेम्स कॉर्निश नावाचा पेशंट होता ज्याला अतिशय सिरियस असा नाईफ वुंड झाला होता, म्हणजे चाकू जो असतो, नाईफ म्हणजे चाकू, त्याची जखम त्याला झालेली होती. द नाईफ हॅड कट अन आर्टरी लेस दॅन अन इंच फ्रॉम हिज हार्ट, आणि ती जी तो जो नाईफ होता त्याने त्याची एक आर्टरी म्हणजे एक वेन असते आपल्या बॉडीमधली तिला कट केलं होतं, लेस दॅन अन इंच, एका इंचपेक्षा कमी फ्रॉम हिज हार्ट, हार्टमधली एक आर्टरी कट झाली होती. अँड पंक्चर्ड द पेरिकार्डियम द सॅक अराउंड हार्ट, आणि आपल्या हार्टच्या आजूबाजूला एक सॅक असते तिला पेरिकार्डियम असं म्हणतात, ती पंक्चर झाली होती म्हणजे ती कट झाली होती. डॉक्टर विलियम विथ सिक्स स्टाफ डॉक्टर्स परफॉर्म्ड अ कॉम्प्लिकेटेड अँड डेअरिंग ऑपरेशन. तर त्यामध्ये डॉक्टर विलियम आपल्या 6 स्टाफ डॉक्टरसोबत एक अतिशय कॉम्प्लिकेटेड असं ऑपरेशन त्यांनी परफॉर्म केलं.
Dr. William became the first surgeon to save his patient by successfully repairing the human heart. अशा प्रकारे डॉक्टर विलियम हे पहिले सर्जन ठरले ज्यांनी सक्सेसफुली आपल्या पेशंटला बरं केलं आणि त्याचं जे हार्ट आहे ते रिपेअर केलं, त्याचं हार्ट जे आहे ते बरं केलं. आणि अशा प्रकारची सर्जरी करणारे आणि सक्सेसफुल ठरणारे डॉक्टर विलियम हे पहिले डॉक्टर किंवा पहिले सर्जन जे आहे ते ठरले. नाऊ मेनी मोर ॲडव्हान्स टेक्निक्स आर यूज्ड टू इन दिस स्पेशालिटी टू डील विथ हार्ट कॉम्प्लिकेशन्स. पण आजकाल काय आहे की आजकाल मेनी मोर ॲडव्हान्स टेक्निक्स, खूप साऱ्या ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. आर यूज टू इन दिस स्पेशालिटी टू डील विथ हार्ट कॉम्प्लिकेशन्स. आपले जे हार्ट कॉम्प्लिकेशन्स असतात त्याच्याशी डील करायसाठी नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आता आलेल्या आहेत. ओपन हार्ट सर्जरी विच कॅन हेल्प टू रिपेअर हार्ट डिफेक्ट्स, हार्ट वॉल्स ऑर इवन रिप्लेस देम इज ऑल्सो परफॉर्म सक्सेसफुली. त्यामध्ये ओपन हार्ट सर्जरीज आहेत विच कॅन हेल्प टू रिपेअर हार्ट. समजा हार्टमध्ये काही प्रॉब्लेम असेल, डिफेक्ट असतील, त्यानंतर वॉल्स असतात आपल्या हार्टचे ते खराब झाले असतील, तर त्यांना जर रिप्लेस करायचं असेल तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आजकाल पॉसिबल आहेत. याचे सगळ्यांचे ऑपरेशन आजकाल सक्सेसफुली होऊ शकतात. विथ प्रॉपर मेजर्स पेशंट्स कॅन रिकवर फ्रॉम कार्डियक सर्जरी फास्टर दॅन दे डीड बिफोर. आणि जर आपण प्रॉपर मेजर्स घेतले तर जे पेशंट आहेत अशा प्रकारचे कार्डियक सर्जरीमधून फार लवकर बरे होऊ शकतात दॅन बिफोर. आधीपेक्षा खूप लवकर पेशंट बरेसुद्धा होत आहेत. आणि हे सर्व नवीन टेक्नॉलॉजी, नवीन टेक्निक्समुळे पॉसिबल झालेलं आहे. न्यूरोसर्जरी इज अनदर रिसेंट स्पेशालिटी टू हॅव रिसिव्ड रिकग्निशन सिन्स द अर्ली 1900s. सो न्यूरोसर्जरी पण आहे इज अनदर रिसेंट स्पेशालिटी टू हॅव रिसिव्ड रिकग्निशन सिन्स द अर्ली 1900s. तर 1900s काळापासून न्यूरोसर्जरी म्हणजेच काय, सर्जिकल स्पेशलायझेशन दॅट ट्रीट्स डिसीज अँड डिसऑर्डर ऑफ द ब्रेन अँड स्पाईन कॉर्ड. तो आपल्या ब्रेनशी किंवा आपल्या स्पायनल कॉर्डशी रिलेटेड जे डिसीज किंवा डिसऑर्डर असतात त्यांच्याशी रिलेटेड सर्जरीज किंवा त्यांच्याशी रिलेटेड शाखा आहे. इट इज कन्सर्न विथ द ट्रीटमेंट ऑफ डिसऑर्डर्स ऑफ द नर्वस सिस्टीम. तो आपल्या नर्वस सिस्टीमशी जेही रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत म्हणजे बिमाऱ्या वगैरे आहेत, हेल्थ डिफेक्ट्स आहेत, त्याच्याशी रिलेटेड ही न्यूरोसर्जरी. न्यूरोसर्जन्स ऑपरेट ऑन द ब्रेन, द स्पाईन ऑर नर्व्स. दे कॅन ट्रीट पेशंट ऑफ ऑल एजेस फ्रॉम द न्यू बॉर्न टू द एल्डरली हू हॅव सफर्ड अ स्ट्रोक. अशा प्रकारे न्यूरोसर्जन्स ऑपरेट ऑन द ब्रेन, ते आपल्या ब्रेनला ऑपरेट करतात, द स्पाईन आपल्या स्पाईनला ऑपरेट करतात आणि आपल्या नर्व्सला सुद्धा ऑपरेट करतात. दे कॅन ट्रीट पेशंट ऑफ ऑल एजेस, प्रत्येक वयाचं कुठल्याही वयाचा पेशंट असेल सर्वांची ट्रीटमेंट ते करू शकतात. फ्रॉम द न्यू बॉर्न टू द एल्डरली, लगेच जन्माला आलेलं बाळ ज्याला अर्भक आपण म्हणतो, त्यासोबतच अतिशय म्हातारे लोक जरी असतील सर्वांचं ऑपरेशन आजकाल पॉसिबल आहे. हू हॅव सफर्ड अ स्ट्रोक, ज्यांना स्ट्रोक आलेला आहे, लाईक पॅरालिसिस ज्याला आपण म्हणतो, इट्स रिलेटेड टू माइंड सॉरी ब्रेन. तर आपल्या ब्रेनशी रिलेटेड असते पॅरालिसिस वगैरे, अशा प्रकारचे ऑपरेशनसुद्धा आता इझिली सक्सेसफुल होऊ लागलेले आहे. हार्वे कुशिंग 1869 to 1931 इज कन्सिडर्ड टू बी द फादर ऑफ मॉडर्न न्यूरोलॉजिकल सर्जरी. तर अशा प्रकारे हे हार्वे क्युशिंग जे आहेत त्यांचा जन्म 1869 झाला आणि 1939 ते गेले, त्यांना फादर ऑफ मॉडर्न न्यूरोलॉजिकल सर्जरी असं सुद्धा म्हणतात. इन द अर्ली पार्ट ऑफ 20th century ही डेव्हलप बेसिक टेक्निक्स अँड इन्स्ट्रुमेंट्स फॉर ऑपरेटिंग ऑन द ब्रेन ॲज अ डिस्टिंक्ट सर्जिकल स्पेशालिटी. इन द अर्ली पार्ट ऑफ 20th century सुरुवातीला ही डेव्हलप बेसिक टेक्निक्स अँड इन्स्ट्रुमेंट, त्यांनी काही बेसिक टेक्निक्स आणि इन्स्ट्रुमेंटचा शोध लावला किंवा त्या डेव्हलप केल्या फॉर ऑपरेटिंग ऑन द ब्रेन ॲज अ डिस्टिंक्ट सर्जिकल स्पेशालिटी. आपल्या ब्रेनला ऑपरेट करायसाठी त्यांनी काही टेक्निक्स आणि इन्स्ट्रुमेंट ज्या आहेत त्या डिस्कवर केल्या, डेव्हलप केल्या, विकसित केल्या. क्युशिंग ड्रॅमॅटिकली रिड्युसेस द मॉर्टॅलिटी रेट फ्रॉम न्यूरोसर्जरी फ्रॉम 90% टू लेस दॅन 10%. आणि क्युशिंग यांनी ड्रॅमॅटिकली जी मॉर्टॅलिटी रेट होता, म्हणजे मॉर्टॅलिटी म्हणजे काय, तर ज्यामध्ये जो पेशंट आहे तो एक्सपायर व्हायचा, डेथ रेट एस्पेशली ऑन द लार्ज स्केल त्याला 90%पासून तर 10%पर्यंत त्याच्याही खाली घटवलं, त्यांना घटवण्यात यश आलं. बाय द टाईम ऑफ हिज रिटायरमेंट इन 1937 ही हॅड सक्सेसफुली रिमूव्ड मोर दॅन 2000 ट्युमर्स. आणि जवळपास त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत जी 1937 झाली त्यांनी जवळपास 2000 पेक्षा जास्त ट्युमर्स जे आहेत ते रिमूव्ह केलेले होते. सो इतके सक्सेसफुली त्यांनी
इतके रिव्हॉल्युशन एक प्रकारे त्यांनी आणलं, इतक्या सक्सेसफुली ड्रॅमॅटिकली त्यांनी मॉर्टॅलिटी रेट कमी केला आणि 2000 पेक्षाही जास्त ट्युमर्स त्यांनी सक्सेसफुली जे आहे ते रिमूव्ह केले. सो दिस इज ॲक्च्युली अ व्हेरी बिग मेन रिझन दॅट मॉर्टॅलिटी रेट्स हॅड बीन सो हाय बिफोर वॉज ब्लड लॉस. तर जे मॉर्टॅलिटी रेट होता म्हणजे जे डेथ रेट होता पेशंटचा तो इतका हाय होता, त्यामागे जे मेन रिझन होतं ते काय होतं, वॉज ब्लड लॉस. म्हणजे जो पेशंट आहे त्याचं खूप सारं ब्लड जे आहे ते लॉस व्हायचं, खूप सारं रक्त जे आहे ते त्या पेशंटचं वाहून जायचं. अमॉंग कुशिंग सिग्निफिकंट अचीवमेंट आर द मेथड ही डेव्हलप टू स्टेम दिस ब्लड लॉस बाय इन्व्हेंटिंग अ क्लिप कॉल्ड सिल्वर क्लिप ऑर अ कुशिंग क्लिप. आता त्यांनी काय केलं, अमॉंग कुशिंग सिग्निफिकंट अचीवमेंट्स, त्यांचे जे काही सिग्निफिकंट अचीवमेंट आहेत त्यांच्यापैकी एक आहे द मेथड ही डेव्हलप टू स्टेम दिस ब्लड लॉस. स्टेम म्हणजे काय तर कंट्रोल. तर त्यांनी एक मेथड डेव्हलप केली ज्यातून ते या पेशंटचा जो ब्लड लॉस आहे ते कंट्रोल करू शकत होते. आणि बाय इन्व्हेंटिंग अ क्लिप, त्यांनी एक क्लिप इन्व्हेंट केली होती जिचं नाव होतं सिल्वर क्लिप किंवा कुशिंग क्लिप. दस न्यूरोसर्जरी इज वन ऑफ द मोस्ट कटिंग एजेस इन द वर्ल्ड ऑफ सर्जरी अँड मेडिसिन. अशा प्रकारे न्यूरोसर्जरी इज वन ऑफ द मोस्ट कटिंग एजेस. कटिंग एजेस म्हणजे काय तर लेटेस्ट डेव्हलपमेंट आहे इन द वर्ल्ड ऑफ सर्जरी अँड मेडिसिन. सर्जरी आणि मेडिसिनच्या डेव्हलप वर्ल्डमध्ये सगळ्यात लेटेस्ट डेव्हलपमेंट जे आहे ते न्यूरोसर्जरी आहे. तो आता आपण व्हॉट इज रोबोटिक सर्जरी, म्हणजे रोबोटिक सर्जरी म्हणजे काय हे आपण बघूया. रोबोटिक सर्जरी इज अ टाईप ऑफ मिनिमली इन्सेसिव्ह सर्जरी. रोबोटिक सर्जरी एक मिनिमली इन्सेसिव्ह सर्जरी आहे. नाव मिनिमली इन्सेसिव्ह म्हणजे काय, मीन्स दॅट इन्स्टेड ऑफ ऑपरेटिंग ऑन पेशंट्स थ्रू लार्ज इन्सिशन्स यूज इज मेड ऑफ मिनिएचराइज सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स दॅट इज फिट थ्रू अ सिरीज ऑफ क्वार्टर इंच इन्सिशन. तो यामध्ये काय असते की मोठ्या चिरांद्वारे, जे मोठे मोठे चिरा असतात म्हणजे ॲक्च्युली लार्ज इन्सिशन्स असतात, मोठ्या जखमा असतात एक प्रकारे आपण म्हणू त्या सर्जरीच्या वेळेस करण्यात येतात. तर त्याद्वारे रुग्णांवर ऑपरेशन करण्याऐवजी त्याऐवजी काय केलं जाते, चतुर्थांश इंच चिरांच्या मालिकेद्वारे फिट होणारी सूक्ष्म शस्त्रक्रिया उपकरणे वापरली जातात. म्हणजे खूप बारीक बारीक असे उपकरणं जे असतात ते वापरले जातात. व्हेन परफॉर्मिंग सर्जरी विथ द डा विंची द वर्ल्ड्स मोस्ट ऍडव्हान्स सर्जिकल रोबोट दिस मिनिएचराइज्ड इन्स्ट्रुमेंट्स आर माउंटेड ऑन 3 सेपरेट रोबोटिक आर्म्स. आणि अशा प्रकारे व्हेन परफॉर्मिंग अ सर्जरी विथ डा विंची, डा विंची सोबत जेव्हा एखादी सर्जरी परफॉर्म आपण करतो, डा विंची कोण आहे तर वर्ल्ड्स मोस्ट ऍडव्हान्स सर्जिकल रोबोट. हा एक सर्जिकल रोबोट आहे, एक रोबोट आहे जो सर्जरी करतो. दिस मिनिएचराइज इन्स्ट्रुमेंट्स आर माउंटेड ऑन 3 सेपरेट रोबोटिक आर्म्स. तर हे अशा प्रकारे ते मिनिचराइज्ड इन्स्ट्रुमेंट्सचे आहेत, म्हणजे एकदम ते बारीक बारीक सूक्ष्म असे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते माउंट केल्या जातात, फिट केल्या जातात, सेटअप केल्या जातात ऑन 3 सेपरेट रोबोटिक आर्म्स, त्याच्या 3 वेगळ्या वेगळ्या आर्म्सवर, हातांवर. अलाविंग द सर्जन मॅक्सिमम रेंज ऑफ मोशन अँड प्रेसिशन. त्यामुळे सर्जन जो असतो त्याला मॅक्झिमम रेंज ऑफ मोशन मिळते, म्हणजे खूप आतपर्यंत जाऊन तो सर्जरी करू शकतो. अँड प्रेसिशन म्हणजे काय तर ॲक्युरसी, म्हणजे खूप एक प्रकारे खूप ॲक्युरेटली तो ते परफॉर्म करू शकतो. याचा अर्थ काय होतो की जो सर्जन आहे ते आधी काय करायचे, आपल्या हाताने सर्जरी करायचे, त्यामुळे ते एकदम ज्या दूर दूरचे जे एक छोटे छोटे नर्व्ज असतात किंवा बारीक बारीक गोष्टी असतात, बॉडी पार्ट्स असतात, तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हते. बट आता त्यांनी इतके छोटे छोटे एक सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स जे आहेत ते डेव्हलप केले आणि त्यानंतर त्यांच्याकडे जे शस्त्र वगैरे इतके छोटे छोटे त्यांनी डेव्हलप केलेले आहेत की त्यामुळे ते रोबोटवर फिट करतात आणि रोबोट ती परफॉर्म करते सर्जरी. त्यामुळे रोबोट जो आहे तो मानवी हातांपेक्षा खूप ॲक्युरेटली ती सर्जरी परफॉर्म करू शकते. तर दा विंची फोर्थ आर्म कंटेन्स अ मॅग्निफाईड हाय डेफिनेशन 3D कॅमेरा दॅट गाईड्स द सर्जन ड्युरिंग द प्रोसिजर. आणि हे जो दा विंची रोबोट आहे त्याच्या एका आर्मवर एक मॅग्निफाईड हाय डेफिनेशन 3D कॅमेरा असतो, म्हणजे काय तर एक खूप आतमध्ये शरीराच्या आतमध्ये बघू देणारा एक कॅमेरा त्याच्याकडे असतो दॅट गाईड्स द सर्जन ड्युरिंग द प्रोसिजर. तो सर्जनला प्रोसिजरच्या दरम्यान गाईड करतो, म्हणजे कुठे जायचं आहे, काय करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे जो सर्जन जो साध्या डोळ्यांनी एखादी गोष्ट बघू शकत नाही तो कॅमेराच्या माध्यमातून त्या बॉडी पार्टला वगैरे बघू शकतो आणि खूप इझिली ती सर्जरी जी आहे ती पार पडते. सर्जन कंट्रोल दिस इन्स्ट्रुमेंट्स अँड द कॅमेरा फ्रॉम अ कॉन्सोल लोकेटेड इन द ऑपरेटिंग रूम. अशा प्रकारे सर्जन जो आहे तो त्या इन्स्ट्रुमेंट्सला कंट्रोल करतो, त्यांना आज्ञा देतो कशाप्रकारे काम करा. अँड द कॅमेरा फ्रॉम अ कॉन्सोल, कॉन्सोल मीन्स
a combination of display input devices and control mechanism used for controlling a robot. तर एक प्रकारे रोबोटला कंट्रोल ठेवायसाठी त्याला ती जी जागा असते त्याला कन्सोल म्हणतात. लोकेटेड इन द ऑपरेटिंग रूम, प्लेसिंग हिज फिंगर इन टू द मास्टर कंट्रोल ही इज एबल टू ऑपरेट ऑल फोर आर्म्स ऑफ द दा विंची. अशा प्रकारे मास्टर कंट्रोल जे आहे त्याच्यावर आपली फिंगर प्लेस करून आपलं बोट ठेवून जो सर्जन आहे तो पूर्णच्या पूर्ण चार आर्म्स दा विंचीच्या त्या कंट्रोल करू शकतो. म्हणजे ॲक्च्युली सर्जरी जी आहे ती सर्जनच करतो, फक्त तो त्या रोबोटच्या माध्यमातून ती करून घेतो. While looking through a stereoscopic high-definition monitor, the robot literally places the surgeon inside the patient. जर आपण looking through a stereoscopic high-definition monitor, जर आपण एका stereoscopic high-definition monitor मधून बघितलं तर आपल्या लक्षात येईल की द रोबोट लिटरली प्लेस द सर्जन इन साईड द पेशंट. जो रोबोट आहे तो लिटरली त्या सर्जनला पेशंटच्या आतमध्ये घेऊन जातो. इतकी स्पेस तो पेशंट डॉक्टरला प्रोव्हाइड करतो की जी डॉक्टर साध्या हाताने कधीच करू शकला. दिस गिव्ज हिम अ बेटर मोअर डिटेल 3D व्ह्यू ऑफ द ऑपरेटिंग साईट. त्यामुळे जो सर्जन आहे किंवा डॉक्टर आहे त्याला सुद्धा खूप बेटर 3D व्ह्यू जो आहे तो मिळतो, डिटेल 3D व्ह्यू मिळतो ऑपरेशन साईटचा, ज्या जागेचं ऑपरेशन करायचं आहे तिथला. दॅट द सर्जन्स आय कॅन प्रोव्हाइड जी सर्जनची आय जी आहे ती प्रोव्हाइड करू शकते. इवन मुवमेंट ही मेक्स विथ द मास्टर कंट्रोल इज रेप्लिकेटेड ॲक्युरेटली बाय दिस रोबोट. आणि ज्याही मुवमेंट जो सर्जन आहे तो आपल्या मास्टर कंट्रोलद्वारे करतो त्या एक्झॅक्टली ज्या जो रोबोट आहे तो रेप्लिकेट करतो, म्हणजे मेड अन एक्झॅक्ट कॉपी ऑफ. म्हणजे ॲक्च्युली इथे सर्जन फक्त आपल्या हाताने इशारा करतो आणि जो रोबोट आहे तो जसंच्या तसं सर्जनला फॉलो करतो, जसंच्या तसं सर्जनला कॉपी करतो. वेन नेसेसरी द सर्जन कॅन इवन चेंज द स्केल ऑफ द रोबोट्स मुवमेंट. जर गरज असेल तर सर्जन रोबोटची जी स्केल आहे त्याच्या मुवमेंटची ती सुद्धा चेंज करू शकतो. इट इफ ही सिलेक्ट्स द 3-to-1 स्केल द टीप ऑफ द रोबोट्स आर्म्स विल मूव जस्ट 1 inch फॉर एव्हरी 3 inch. आणि समजा सर्जनने स्केल जी आहे ती 3-to-1 वर सेटअप केली, त्याचा अर्थ काय की समजा सर्जनने 3 inch आपला हात हलवला तर रोबोट जो आहे तो फक्त 1 inch हलेल. अशा प्रकारे तो त्याच्या ज्या मुवमेंट्स आहेत ते कंट्रोल करू शकतो. दॅट सर्जन्स हँड्स मूव्स युटिलायझिंग दिस ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अवर सर्जन्स आर एबल टू परफॉर्म अ ग्रोईंग नंबर ऑफ कॉम्प्लेक्स सर्जिकल प्रोसिजर्स. अशा प्रकारे या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज वापरून आपले जे सर्जन्स आहेत दे आर एबल टू परफॉर्म अ ग्रोईंग नंबर ऑफ कॉम्प्लेक्स सर्जिकल प्रोसिजर. खूप साऱ्या कॉम्प्लेक्स सर्जिकल प्रोसेस ज्या आहेत त्या परफॉर्म करू लागलेल्या आहेत. सिन्स दिस प्रोसिजर्स कॅन नाव बी परफॉर्म थ्रू व्हेरी स्मॉल इन्सिशन्स ऑर पेशंट्स एक्सपिरियन्स अ नंबर ऑफ बेनिफिट कम्पेअर्ड टू द ओपन सर्जरी ऑफ द पास्ट. ही बिकॉज ऑफ की ह्या ज्या सर्व सर्जरीज आहेत त्या फार छोट्या इन्सिशन, जे खूप छोटी चीर मारल्यावर किंवा खूप छोट्या जखमीमध्ये हे सगळ्या सर्जरीज पार पडत आहेत, म्हणजे खूप जास्त कापायची चिरफाड करायची आवश्यकता राहिलेली नाही. और पेशंट एक्सपिरियन्स अ नंबर ऑफ बेनिफिट, त्यामुळे आपले जे पेशंट्स आहेत त्यांना खूप सारे नंबर ऑफ बेनिफिट ते एक्सपिरियन्स करतात टू द ओपन सर्जरी टू द पास्ट. ज्या पास्टमध्ये सर्जरी होते त्यापेक्षा त्या आजकालच्या सर्जरीज हे फार एक प्रकारे आपण म्हणू शकतो कम्फर्टेबल झालेल्या आहेत. पेशंटही खूप लवकर बरा होतो आणि डॉक्टरसाठी पण खूप साऱ्या सुविधा ज्या आहेत त्या मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे आलेल्या आहेत. अशा प्रकारे हा होता लेसन. आय होप सर्वांना खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. समजलं असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आय विल सी इन अनदर व्हिडिओ. टिल देन टेक केअर. गुड बाय.